प्रवासासोबत नेण्यासाठी आपल्याला असेच काही पदार्थ हवे असतात, जे चविष्ट आणि पौष्टिक असण्याबरोबर कमीत कमी 4 ते 5 दिवस प्रवासात टिकून राहतील. आणि लहान मुले जर सोबत असतील ना, तर डबा सोबत नेणं हे अत्यावश्यक होऊन जातं. आणि डब्यामध्ये भाजी-पोळी जर नेली, तर मुले अजिबात खाणार नाही. त्यापेक्षा तुम्ही मेथीचा हा ठेपला बनवून बघा. चवीलाही मस्त लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि 3 ते 4 दिवस प्रवासात छान टिकून राहतो. तर आपल्याला मेथीचा ठेपला बनवण्यासाठी इथे ताजी मेथी घ्यायची आहे. मेथीचे देठ घ्यायचे नाही, फक्त पानं घ्यायचे. सर्वात आधी आपल्याला मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मेथीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मेथी किंवा पालेभाजी धुवत असताना पाण्यामध्ये अशी बुडवायची आणि अलगद उचलून घ्यायची. म्हणजे जी माती, धूळ असते ना, ती खाली बसते. चाळणीवर ठेवायची, याचं पाणी निथळू द्यायचं. बघा किती माती खाली आहे ना. आता काय करायचं, मेथीला असं दाबून धरायचं आणि अशा पद्धतीने अगदी बारीक असं चिरून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे. मेथी तुम्ही जेवढी जास्त बारीक चिराल ना, तेवढे मेथीचे ठेपले छान बनतात. तर आपल्याला अशा पद्धतीने याला अगदी बारीक असं चिरून घ्यायचं आहे. बघा चिरून झाल्यानंतर मी तुम्हाला मेथी दाखवते आहे. अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. मी इथे एका बाउलमध्ये ही मेथी काढून घेते आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा ते 1 इंच आलं, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे याचं वाटण तयार करून घ्यायचं. ओबड-दोबड केलं तरीही चालेल. खूप बारीक असं वाटण तयार करण्याची गरज नाही. हे वाटण सर्वात आधी आपल्याला मेथीमध्ये घालायचे आहे. आता यानंतर मी इथे पांढरे तीळ घालते आहे. जवळपास 1 ते 2 चमचे घालायचे. छान चव येते ठेपल्यांना. आता 1 चमचा ओवा घालायचा. ओवा हातावर असा चोळून घालायचा म्हणजे याचा फ्लेवर छान येतो. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा कसुरी मेथीचं पावडर, 1 चमचा सोप घालते आहे. ही सुद्धा हातावर चोळून घालायची. लाल तिखट घालायचं 1 चमचा, 1 चमचा धनेपूड घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घालायची. सोबतच जिरेपूड घातलेला आहे अर्धा चमचा आणि इथे आता मी घालते आहे गव्हाचं पीठ. सुरुवातीला मी 3 ते 4 चमचे घातलेले आहे आणि 1 चमचा बेसन पीठ घालायचं. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली कोथिंबीर. आता बरेच वेळा काय होतं, ठेपले बनवून झाल्यानंतर काही वेळाने वातळ होऊन जातात, ते खायला छान लागत नाही. असं होऊ नये यासाठी यामध्ये 2 चमचे मलाईदार दही नक्की घालायचं. यामुळे ठेपल्यांना मस्त चटपटीत अशी चव येते आणि 4 ते 5 दिवस ठेपले जरी ठेवले ना, तरी वातळ होणार नाही, मस्त मऊसूतच राहतील. आता याचा मी डो तयार केलेला आहे, पण मला अजूनही हा डो सैलसर वाटतो आहे. याचे ठेपले आपल्याला व्यवस्थित लाटता येणार नाही, यासाठी यामध्ये आपल्याला परत गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर पीठ मी इथे 3 चमचे परत घातलेलं आहे. हाताला जे कणिक चिकटलेली होती ना, ती सुद्धा मी कोरड्या पिठाने काढून घेते आहे आणि परत एकदा हे मळून घ्यायचं आहे. तर ठेपल्यांसाठी आपल्याला खूप मऊसूद अशी कणिक मळायची नाही आहे किंवा खूप घट्टही डो मळायचा नाही. आता यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी 1 चमचा साजूक तूपही घालायचं आहे. यामुळे सुद्धा ठेपल्यांना चव छान येते आणि ठेपले वातळ होणार नाही, मस्त मऊसूत बनतील. आता हे मळून झालेलं आहे. झाकून ठेवूया काही मिनिटासाठी, फक्त 10 ते 15 मिनिटासाठी. जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, नाहीतर याला पाणी सुटतं. मी यासोबत एक चटणी बनवलेली होती. याची रेसिपी मी शेअर केलेली नाही आहे, पण तुम्हाला हवी असेल तर मी नक्की शेअर करेल. तर डो मी 10 ते 15 मिनिट झाकून ठेवलेलं होतं. यामुळे काय होतं, पीठ छान मुरतं आणि ठेपले परफेक्ट बनतात. चला आता या डोचे आपण समान भाग करून घेऊया. ठेपले जे असतात ना, ते अगदी पातळ लाटल्या जातात, जेणेकरून ते आतपर्यंत छान शिजतील आणि व्यवस्थित शिजल्या जर गेले, तरच ते 4 ते 5 दिवस टिकून राहतात. त्यामुळे ठेपल्यांसाठी जे आपण बॉल इथे तयार करतो आहे ना, ते खूप मोठ्या आकाराचे मी तयार केलेले नाही आहे. मध्यम आकाराचा पातळ पराठा बनेल एवढाच मी डो घेतलेला आहे. तर आता कोरडं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि याचा ठेपला लाटत असताना अगदी पातळ असा लाटायचा आहे. जेवढा जास्त पातळ लाटाल ना, तेवढाच हा छान टिकून राहतो आणि तेल घालून आपण याला परततो ना, त्यामुळे आतपर्यंत छान तेल मुरल्या जातं आणि त्यामुळे ठेपला 4 ते 5 दिवस अजिबात खराब होत नाही, छान टिकून राहतो. तर बघा इथे ठेपला लाटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलंच असेल, मी अगदी पातळ असा लाटून घेते आहे. आपण चपाती लाटतो ना, त्यापेक्षाही जास्त पातळ याला लाटायचं आहे. अगदी सपाट करायचं आहे. कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि असं लाटत जायचं.
बघा या ठेपल्याची थिकनेस बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल, मी किती पातळ असा लाटलेला आहे. चला आता शेकण्यासाठी तवा सुरुवातीला मध्यम आचेवर गरम करायचा. ठेपला घातल्या-घातल्या गॅस हाय फ्लेमवर करायचा आणि घातल्यानंतर लगेच एका सेकंदामध्ये पलटवायचं आहे दोन्ही बाजूनी. आता हा अर्धा कच्चा शिजलेला आहे ना, यावरच आपल्याला तेल घालायचं आहे. यामुळे 2 फायदे होतात. एक तर ठेपला जो आहे ना, तो शेकून झाल्यानंतर मऊ लुसलुशीतच राहतो आणि त्याचबरोबर जे तेल आपण लावून घेतो ना, ते आतपर्यंत छान मुरल्या जातं. त्यामुळे काय होतं, ठेपल्याच्या आतमध्ये तेल गेलं, की ठेपला 3 ते 4 दिवस टिकून राहतो. आणि ही जी ट्रिक आहे ना, फक्त मी ठेपला बनवण्यासाठी वापरत नाही, तर मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी सुद्धा वापरते. तवा सुरुवातीला मध्यम आचेवर गरम करून घेते. चपाती घातल्या-घातल्या गॅस हाय फ्लेमवर करते आणि घातल्यानंतर लगेच एका सेकंदामध्ये चपाती पलटवून घेते. दोन्ही बाजूनी अर्धी कच्ची शेकल्या गेली, की तेल लावून घेते आणि मग छान काठोकाठ शेकून घेते. यामुळे चपाती दिवसभरच काय, तर दुसऱ्या दिवशी जरी बघाल ना, तर जशीच्या तशी तुम्हाला दिसेल. तर आता इथे ठेपले जे आहेत ना, ते आपण दोन्ही बाजूनी छान शेकून घेतलेले आहे. सराट्याने असा दाब द्यायचा आणि काठोकाठ छान डाग पडेपर्यंत नीट शेकायचे आहे. असं नाही आहे, की लवकर-लवकर पलटवले, तर आपण छान शेकलेले नाही आहे. मी सराट्याने दाबून-दाबून याला दोन्ही बाजूनी छान डाग पडेपर्यंत शेकून घेतलेले आहे. अजिबात हे कच्चे राहायला नको, नाहीतर खराब होतील. बघा ठेपले बनवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचे म्हणजे हे वाफेमुळे छान मऊसूद राहतात, वातळ होणार नाही आणि नंतर काही वेळाने जेव्हा तुम्हाला डब्यामध्ये भरायचे असतील, तेव्हा पूर्णपणे गार करून घ्यायचे. गरम-गरम डब्यामध्ये भरायचे नाही. कुठलाही पदार्थ असो, मग ती भाजी, चपाती असो, ठेपले असो, पराठे असो किंवा नाश्त्याचा कुठलाही पदार्थ असो. गरम-गरम डब्यामध्ये जर तुम्ही भरून नेला ना, तर तो खूप वेळपर्यंत टिकत नाही. लवकर आंबतो, खराब होऊन जातो आणि त्याला वेगळाच असा वास यायला लागतो. त्यामुळे डब्यामध्ये कुठलाही पदार्थ नेत असताना नीट गार करून घ्यायचा आणि नंतरच डब्यामध्ये ठेवायचा. आता हे ठेपले तुम्ही बघू शकता. अगदी मऊसूत झालेले आहे ना आणि दिसायला बघा काय भारी दिसते आहे. चवीलाही खूप मस्त लागतात. लहान मुलांनाही आवडतील एवढे चविष्ट आहेत. मेथी म्हटलं की मुले खायला बघत नाही. पण हे मेथीचे ठेपले ना मुलेसुद्धा आवडीने खातील. नक्की ट्राय करून बघा. मेथीच्या ठेपल्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून Facebook पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.